नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या सारे शिकूया या यूट्यूब चॅनलवर मी अश्विनी चव्हाण कोकणे सहर्ष स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय आहे गणित भाग 2 बोर्ड क्वेश्चन पेपर मार्च 2020. हा पूर्ण क्वेश्चन पेपर आज आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन फर्स्टमध्ये ए हा क्वेश्चन आहे. 4 अल्टरनेटिव्ह answers are given for each of the following sub questions. Choose the correct alternative and write the alphabet of that answer. तुम्हाला पूर्ण क्वेश्चन सॉल्व करायचं नाहीये, तिथे फक्त जे ऑप्शनचा नंबर आहे तो टाकायचा आहे आणि त्याचबरोबर जे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे त्याचा फक्त अल्टरनेटिव्ह किंवा जो अल्फाबेट आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. चला तर मग सुरू करूया, सोडवूया पण आपण सायमल्टेनियसली. तर या ठिकाणी हे सोडवायचं कसं आहे, तर आउट ऑफ द फॉलोविंग विच इज द पायथागोरियन ट्रिपलेट. पायथागोरियन ट्रिपलेट म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे पायथागोरियन ट्रिपलेट म्हणजे द स्क्वेअर ऑफ द लार्जेस्ट नंबर इज इक्वल टू द सम ऑफ द स्क्वेअर ऑफ द अदर टू नंबर्स. जर लार्जेस्ट नंबरचा स्क्वेअर हा जर उरलेल्या टू म्हणजेच रिमेनिंग टू नंबरच्या स्क्वेअरच्या ऍडिशन इतका आला तर ते ट्रिपलेट काय असतं, पायथागोरियन ट्रिपलेट. तर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. फर्स्ट इथे क्वेश्चन 1 आपण ए सॉल्व्ह करतोय आणि त्यातला हा फर्स्ट क्वेश्चन आहे. तर आन्सर तुम्ही जे असणार आहे ते फक्त तुम्हाला इथं त्याचा आकडा टाकायचा आहे म्हणजेच अल्फाबेट टाकायचंय. तर इथे मी रफ सॉल्व्ह करून दाखवते तुम्हाला. पहा, पहिलं जे ऑप्शन दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात लार्जेस्ट नंबर आहे 10. 10चा स्क्वेअर बरोबर आहे 100 आणि 1² + 5² इज इक्वल टू काय येईल 1 + 25 26 येईल. पण 100 येत आहे का, नाही, म्हणून हा ऑप्शन करेक्ट नाही आहे. सेकंड ऑप्शन घ्या, याच्यात लार्जेस्ट नंबर आहे 5 चा स्क्वेअर आहे 25, बाकीच्या 2 यांची ॲडिशन 3² + 4² इज 9 + 16 इज इक्वल टू 25 म्हणजे करेक्ट आहे. सो ऑप्शन पी इज द करेक्ट ऑप्शन 3, 4 and 5. आता याच्यात 2, 2, 2 हे ट्रिपलेट होऊ शकतील का, नाही. 2 चा स्क्वेअर 4 येईल आणि 2, 2 चा स्क्वेअर 4 + 4 8 होतील म्हणजे हे करेक्ट नाही आहे, हे सुद्धा करेक्ट नसणार आहे. म्हणजेच आपला ऑप्शन बी करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर नेक्स्ट सेकंड क्वेश्चन नंबर 2. टू सर्कल्स ऑफ रेडियाय 5.5 cm अँड 3.3 cm रिस्पेक्टिव्हली टच इच अदर एक्सटर्नली, व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. हे जे रफ वर्क आहे ते तुम्ही बॅक पेजवर तुमची जी आन्सर शीट असणार आहे त्याच्या मागच्या पेजवरती रफ वर्क म्हणून तिथे तुम्ही वरती नोट करा आणि तिथे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर पहा ह्या क्वेश्चनमध्ये आता आपल्याला फाइंड करायचं आहे व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. टू सर्कल्स आहेत, ते एकमेकांना एक्सटर्नली टच करतायत. एक्सटर्नली म्हणजे बाहेरून टच करतायत. तर हे जे आहे फर्स्ट आहे त्याची रेडियस आहे 5.5 cm आणि दुसऱ्या याची आहे 3.3 cm. व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स, त्यांच्या सेंटरमधलं डिस्टन्स काय येईल. तर हे त्यांचे सेंटर आहे आणि त्यांच्यामधलं डिस्टन्स येणार आहे 5.5 + 3.3 इज इक्वल टू 8.8 cm. मीन्स डिस्टन्स असणार आहे 8.8 cm. सो ऑप्शन सी इज द करेक्ट ऑप्शन. क्वेश्चन 2 ऑप्शन सी करेक्ट आहे 8.8 cm. नेक्स्ट क्वेश्चन, जर हे इथे इंटरनल एक्सटर्नलच्या ऐवजी इंटरनली दिलं असेल तर आपण तिथे सबस्ट्रॅक्शन करणार आहे. त्यानंतर थर्ड सब क्वेश्चन डिस्टन्स ऑफ पॉइंट -3, 4 फ्रॉम द ओरिजिन इज. ह्या पॉइंटचं आपल्याला ओरिजिनपासूनचं डिस्टन्स फाइंड आउट करायचं आहे आणि त्यासाठी फॉर्म्युला असतो डिस्टन्स बिटवीन ओ कॉमा पी इज इक्वल टू √x² + y² आपल्याला एक्स आणि वाय दिलेले आहेत -3 आणि 4. -3² + 4² -3² = 9, 4² = 16. रूटमध्ये येतील 25 मीन्स टेकिंग स्क्वेअर रूट बोथ साईड वी गेट टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड वी गेट ओ पी इज इक्वल टू
फाइव म्हणजे डिस्टन्स किती येईल फाइव येईल. सो ऑप्शन डी इज द करेक्ट ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन फाइंड द वॉल्यूम ऑफ ए क्यूब ऑफ साइड 3 सेंटीमीटर. तर हा जो क्वेश्चन आहे हा तुमच्या लास्ट टॉपिक मधला आहे आणि तो टॉपिक तुमच्या सिलेबस मधून रिमूव केलेला आहे. सो हा क्वेश्चन तुम्हाला करायचा नाहीये, तरी सोपा आहे पण तो तुम्हाला करायचा नाही. नेक्स्ट क्वेश्चन नंबर बी वन मधला बी क्वेश्चन बी बी मध्ये सॉल्व द फॉलोविंग सब क्वेश्चन्स. हे जे सब क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व करायचे आहेत, सगळे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत तुम्हाला. ईच क्वेश्चन हॅविंग 1 मार्क्स. फर्स्ट क्वेश्चन द रेशो ऑफ करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल इज 3:5, देन फाइंड द रेशो ऑफ देअर एरियाज. सिमिलर ट्रायंगलच्या करस्पॉन्डिंग साइडचा रेशो दिलेला आहे, देन वी हॅव टू फाइंड देअर रेशो ऑफ देअर एरियाज. सो बाय युझिंग सिमिलर ट्रायंगल थेरम, सपोज corresponding sides of two similar triangles be S1 and S2, let their respective areas be A1 and A2. Therefore, by using theorem of areas of similar triangles we get A1 upon A2 is equal to S1 upon S2 bracket square. So next S1 upon S2 bracket square इथे फिल अप करा. एरियाचा रेशो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. करस्पॉन्डिंग साइड्सचा रेशो दिलेला आहे, तो दिलेला आहे 3:5. 3:5 इथं ठेवायचं आहे आपल्याला. 3:5 सबस्टिट्यूट करायचं आहे. नेक्स्ट स्टेपला येईल 3² = 9, 5² = 25. सो A1 upon A2 हा रेशो मिळाला आपल्याला 9:25. द रेशो ऑफ द एरियाज ऑफ टू सिमिलर ट्रायंगल्स इज 9:25 इज आवर फायनल आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2 इज फाइंड द डायगोनल ऑफ ए स्क्वेअर हूज साइड इज 10 सेंटीमीटर. सेकंड क्वेश्चन सॉल्व करते आपण. बी मधला सेकंड क्वेश्चन लेट क्वाड्रिलेटरल ABCD बी द गिव्हन स्क्वेअर हिअर AB इज इक्वल टू 10, CD इज इक्वल टू 10. स्क्वेअर आहे हा ABCD, ऑल साइड्स हॅविंग इक्वल लेंथ. ABC इज इक्वल टू 10 अँड AD इज इक्वल टू ऑल्सो 10. देन नेक्स्ट स्क्वेअर हूज साइड्स इज 10 सेंटीमीटर एवढं दिलेलं आहे आपल्याला. फाइंड आउट करायचं आहे डायगोनल फाइंड करायचं आहे. इन ट्रायंगल हे जॉईन करा, आधी जॉईन AC
इन ट्रायंगल एबीसी एंगल बीसीडी इज इक्वल टू बीसीडी और एबीसी इज इक्वल टू एंगल एबीसी इज इक्वल टू 90 डिग्री बिकॉज एंगल ऑफ ए स्क्वेयर. देयरफॉर बाय यूजिंग पायथागोरस थ्योरम पायथागोरस थ्योरम वी गेट ए सी स्क्वेयर इज इक्वल टू ए बी स्क्वेयर प्लस बी सी स्क्वेयर. ए सी स्क्वेयर इज इक्वल टू नेक्स्ट स्टेप ए सी स्क्वेयर इज इक्वल टू 10 स्क्वेयर प्लस 10 स्क्वेयर मीन्स 100 प्लस 100. ए सी स्क्वेयर इज इक्वल टू 200. Taking square root on both sides, we get AC square root is equal to square root of 200. Means AC is equal to square root 2 into 100. Means 10 root 2. AC is equal to 10 root 2. Therefore, the diagonal of square is 10 root 2 centimeter, which is our required answer. Question third. Quadrilateral ABCD is a cyclic. If angle B is 110 degree, then find the measure of angle D. Angle B dilela ahe 110 degree. We have to find angle D. Third question. Suppose quadrilateral ABCD is cyclic. Suppose nahi dilela ahe is given. हे गिवन आहे. देअरफोर बाय यूजिंग थेरम ऑफ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल मीन्स अपोजिट साइड ऑफ ए सायक्लिक क्वाड्रिलॅटरल आर सप्लिमेंटरी. हा थेरम काय आहे? तर अपोजिट साइड्स ऑफ क्वाड्रिलैटरल आर सप्लिमेंटरी. मीन्स एंगल ए प्लस एंगल सी इज इक्वल टू 180 डिग्री और एंगल बी प्लस एंगल डी इज इक्वल टू ऑल्सो 180 डिग्री. हे यूज करून आपल्याला सॉल्व करायचं आहे. बाय यूजिंग थेरम ऑफ साइक्लिक क्वाड्रिलैटरल एंगल बी प्लस एंगल डी is equal to 180 degree. We have to give an angle B and we have to find angle D. Therefore, we use B and D, pair of angle B and angle D. So, angle B is given 110 degree plus angle D is equal to 180 degree. So, angle D is equal to 180 degree minus 110 degree, which is equal to 70 degree. Therefore, angle D is equal to 70 degree, which is our final answer. Next, question number 4. Find the slope of the line passing through the points A and B. हा पोर्शन तुमच्या सिलेबस मधून रिमूव केलेला आहे, त्यामुळे हे एक्झाम्पल आपण घेत नाहीये. पण हे इझी आहे. इथे एक्झाम्पल मध्ये स्लोप फाइंड करताना y2 - y1 / x2 - x1 काढून तुम्ही सॉल्व करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन नंबर टू कंप्लीट अँड राईट एनी टू ऑफ द फॉलोविंग ऍक्टिव्हिटीज. क्वेश्चन टू ए मध्ये फर्स्ट तुम्हाला 3 ऍक्टिव्हिटीज दिलेल्या असणार आहेत. त्या 3 मधल्या तुम्हाला एनी टू ऍक्टिव्हिटीज राईट डाऊन करायच्या आहेत. ऍक्टिव्हिटीज लिहिताना जे एक्झाम्पल मध्ये तुम्हाला जसं दिलेलं आहे
एक्चुअल मध्ये जसं दिलेलं आहे तसंच्या तसंच तुम्हाला लिहायचंय, याच्यात कुठलाही चेंज करायचं नाहीये. हा सॉल्व करूया आपण. फर्स्ट फर्स्ट एक्झाम्पल, इन द गिवन फिगर ओ इज द सेंटर ऑफ द सर्कल. ओ इज द सेंटर ऑफ द सर्कल. सेगमेंट पी एस इज द टँजंट सेगमेंट अँड एस इज द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. लाईन पी आर इज अ सिकंड. इफ पी क्यू इज 3.6 सेंटीमीटर. पी क्यू 3.6 आहे, 3.6. त्यानंतर क्यू आर इज इक्वल टू 6.4. फाइंड पी एस. हे दिलेलं आहे, हे दिलंय, हे फाइंड आउट करायचं आहे. त्यानंतर पहा इथे काय दिलंय, पी एस स्क्वेअर इज इक्वल टू, सोल्युशन सुद्धा दिलेलं आहे. त्यात फक्त आपल्याला ज्या रिकाम्या जागा आहेत म्हणजे फिलिंग ब्लँक्स, त्या ज्या आहेत ब्लँक्स जागा ज्या आहेत तिथे फक्त फिलअप करायचं आहे राईट आन्सर. पी एस स्क्वेअर इज इक्वल टू पी क्यू मल्टीप्लाय बाय डॅश डॅश बाय युझिंग टँजंट सेकंड सेगमेंट थेरम. पी क्यू मल्टीप्लाय बाय काय येणार आहे ते आपल्याला लिहायचंय. आन्सर लिहिताना आपल्याला इथे असं लिहायचंय, क्वेश्चन नंबर टू, टू मधला फर्स्ट, आणि फर्स्ट मधला आपण फर्स्ट सोडवतोय, ए मधला फर्स्ट सोडवतोय. त्यामध्ये सोल्युशन लिहिणार आहे आपण डायरेक्ट, आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्वेश्चन लिहायचं नाहीये. पी एस स्क्वेअर इज इक्वल टू पी क्यू मल्टीप्लाय बाय चौकट जी रिकामी आहे ती लिहायची आहे. पुढे लिहायचंय टँजंट सेकंड सेगमेंट थेरम, असंच लिहायचंय. जसं दिलंय त्याच प्रकारे आपल्याला लिहायचंय. पहा त्यानंतर इथं काय येईल, जर टँजंट सेकंड सेगमेंट आपण यूज करतोय तर पी एस स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल, तर पी क्यू मल्टीप्लाय बाय पी आर. पी आर नेक्स्ट स्टेपला पी क्यू जसं दिलंय तसंच लिहायचंय आपल्याला. त्यांनी जसं इथं दिलंय त्याच प्रकारे लिहायचंय. पी एस स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल, पी क्यू मल्टीप्लाय बाय पी क्यू प्लस डॅश डॅश ब्रॅकेट दिलेलं आहे. तर ह्या ब्रॅकेटमध्ये काय येईल, तर ह्या ब्रॅकेटमध्ये येईल पी आर. मीन्स काय आहे पी आर इज इक्वल टू काय आहे, तर पी आर आहे पी आर पी टू आर हे आहे म्हणजे पी क्यू प्लस क्यू आर. सो तुम्हाला ऍक्टिव्हिटी खूप इझी आहेत, त्या तुम्हाला फक्त तिथला प्रॉब्लेम पाहूनच लिहायचा आहे. पी क्यू प्लस क्यू आर नेक्स्ट स्टेपला इथं दिलेलं आहे 3.6 मल्टीप्लाय बाय 3.6 प्लस 6.4 जे दिले तसंच लिहायचंय. नेक्स्ट स्टेपला येईल 3.6 मल्टीप्लाय बाय, बॉक्स दिलेला आहे रिकामा, याची ऍडिशन करून लिहायची आहे तर ती येईल 10. नेक्स्ट स्टेपला दिलेला आहे 36. ह्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत ह्या 2 मार्क्ससाठीच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 4 बॉक्स दिलेले असतात आणि 4 बॉक्समध्ये तुम्हाला करेक्ट आन्सर लिहायचं असतं. प्रत्येक बॉक्ससाठी हाफ मार्क्स आहे. नेक्स्ट स्टेपला दिलंय तर पी एस इज इक्वल टू बॉक्स, रिकामा बॉक्स दिलेला आहे, त्यात काय येईल ते लिहायचंय. इकडे लिहिलंय टेकिंग स्क्वेअर रूट बाय टेकिंग स्क्वेअर रूट्स, 36 स्क्वेअर रूट आहे 6 इज आवर फायनल आन्सर. यापेक्षा एक्स्ट्रा काहीही तुम्हाला लिहायचं नाहीये. जे काही तुमचं रफ कॅल्क्युलेशन असेल ते बॅक पेजवर तुम्ही लास्ट पेजला रफ पेज म्हणून तिथे करू शकता. नेक्स्ट सेकंड क्वेश्चन हे जे एक्झाम्पल आहे हे सेकंड क्वेश्चन आहे. इफ सेक थीटा इज इक्वल टू 25/7 कम्प्लीट दी फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू फाइंड दी व्हॅल्यू ऑफ टॅन थीटा. इथपासून तुम्हाला लिहायचंय तर इथपर्यंत पेपरमध्ये आन्सर म्हणून हे लिहिल्यानंतर इथे येईल 1 + tan² θ इज इक्वल टू sec² θ. देअरफोर 1 + tan² θ इज इक्वल टू sec θ ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली 25/7. इथे sec² θ होतं, मीन्स इथे काय येईल 25/7 ब्रॅकेट, फर्स्ट ब्रॅकेटमध्ये येईल
टू म्हणजे स्क्वेअर येईल. त्यानंतर टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 625 अपॉन 49 मायनस मायनस काय होईल, हा वन इकडे प्लस आहे, इकडे दिलेला दिसत नाहीये म्हणजे तो इकडे येऊन काय होणार आहे, सबस्ट्रॅक्ट होणार आहे, म्हणजे मायनस वन येणार आहे. इथे मायनस साईन दिलेला आहे, वन लिहायचा फक्त बॉक्समध्ये. त्यानंतर तुम्हाला डिनॉमिनेटर सेम करण्यासाठी 49 वर आणि खाली मल्टीप्लाय करावं लागणार आहे. मग हे स्टेप यांनी करून दिलेली आहे. पुढच्या स्टेपला येईल 625 मायनस 49 अपॉन 49 विच इज इक्वल टू 576 अपॉन 49. या बॉक्समध्ये येईल 576. नेक्स्ट स्टेपला 576 अपॉन 49 टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड. ह्या साईडला येईल आपल्याला टॅन थीटा मिळेल, ह्या साईडला हा आहे 24 स्क्वेअर, इथे येईल 24 आणि हा आहे 7 स्क्वेअर, विच इज आवर फायनल आन्सर. तुम्हाला फक्त हे लिहायचंय नोट तुमच्या आन्सर शीटमध्ये. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन, इन द गिवन फिगर ओ इज द सेंटर ऑफ सर्कल. आता हे तीन क्वेश्चन दिलेले आहेत तुम्हाला, एनी टू कुठलेही दोन तुम्हाला जे व्यवस्थित येत आहेत ते तुम्हाला लिहायचे अगदी व्यवस्थित खाडाखोड न करता. पहा, इन द गिवन फिगर ओ इज द सेंटर ऑफ सर्कल युझिंग गिवन इन्फॉर्मेशन कम्प्लीट द फॉलोविंग टेबल. हा जो टेबल आहे तो आपल्याला कम्प्लीट करायचा आहे. टाईप ऑफ आर्क, मायनर आर्क आणि मेजर आर्क. नेम ऑफ द आर्क, फर्स्ट मायनर आर्क आहे आर्क ए एक्स बी, आर्क ए एक्स बी. मेजर ऑफ द आर्क, ह्या आर्कचं मेजर माप काय आहे, तर ते आहे 100 डिग्री. त्यानंतर मेजर आर्क, मेजर आर्क आहे हा तो आहे ए वाय बी, आर्क ए वाय बी. तुम्हाला हा टेबल पूर्ण व्यवस्थित ड्रॉ करायचा आहे आणि हे तुम्हाला लिहायचंय व्यवस्थित. त्यानंतर इथे याची मेजर, याची पूर्ण सर्कलचं मेजर असतं 360, याचं दिलेलं आहे आपल्याला 100. मग याचं काय येईल, तर 360 मायनस 100 विच इज इक्वल टू 260 डिग्री. नेक्स्ट क्वेश्चन बी, क्वेश्चन बी, सॉल्व एनी फोर ऑफ द फॉलोविंग सब क्वेश्चन्स. हे मी इथं तुम्हाला लिहून दाखवलेत, हे तुम्हाला तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये लिहायचंय आणि व्यवस्थित लिहायचंय, हा टेबल व्यवस्थित आखायचा आहे, असंच्या असं आन्सर तुम्हाला लिहायचं असतं. फक्त जे बॉक्स आहेत तिथं तुमचे व्यवस्थित जे ॲक्युरेट आन्सर आहेत ते तुम्हाला तिथं लिहायचे. क्वेश्चन बी सॉल्व करूया आता. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन बी, सॉल्व दी एनी फोर ऑफ द फॉलोविंग सब क्वेश्चन. यातले कुठलेही फोर आपल्याला सॉल्व करायचे आहेत. बी मध्ये एनी फोर सॉल्व करायचे आहेत, दिलेले आहेत आपल्याला. पहा, 5 दिलेले आहेत आणि 4 सॉल्व करायचे आहेत. तर फर्स्ट पासून स्टार्ट करूया आपण. फर्स्ट क्वेश्चन इज, फर्स्ट क्वेश्चन, इन ट्रायंगल पी क्यू आर एन एम पॅरल टू आर क्यू, एन एम पॅरल टू आर क्यू, इफ पी एम इज इक्वल टू 15, एम क्यू इज इक्वल टू 10, एन आर इज इक्वल टू 8, फाइंड पी एन, फाइंड पी एन. सॉल्व करूया फर्स्ट बी मधील फर्स्ट एक्झाम्पल. तुम्हाला ही जी डायग्राम आहे ही पेन्सिलने काढायची आहे. पी एन एम आर क्यू, पी एम 15, एम क्यू इज 10, एन आर इज 8, वी हॅव टू फाइंड पी एन. फर्स्ट इन ट्रायंगल बाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम, बाय यूजिंग बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम, बाय बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम, थेरम इन ट्रायंगल पी क्यू आर
एन एम पैरलल टू आर क्यू, गिवन जे आहे ते आधी लिहून घ्या, त्यानंतर देअर फोर पी एन अपॉन एन आर इज इक्वल टू पी एम अपॉन एम क्यू बाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. सबस्टिट्यूट करा व्हॅल्यू, पी एन अपॉन 8 इज इक्वल टू 15 अपॉन 10, मीन्स पी एन मल्टीप्लाय बाय 10 इज इक्वल टू 15 मल्टीप्लाय बाय 8, सो पी एन इज इक्वल टू 120 अपॉन 10, मीन्स पी एन इज इक्वल टू 12, विच इज अवर रिक्वायर्ड आन्सर, विच इज अवर फायनल आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2, सेकंड क्वेश्चन. इन ट्रायंगल एन एम एन पी, इन ट्रायंगल एम एन पी अँगल एन इज इक्वल टू 90 डिग्री, सेगमेंट एन क्यू इज परपेंडिक्युलर टू सेगमेंट एम पी, इफ एम क्यू इज इक्वल टू 9, क्यू पी इज इक्वल टू 4, फाइंड एन क्यू. फाइंड एन क्यू फाइंड करायचं आहे. फर्स्ट जे दिले ते लिहून घ्या, गिवन लिहून घ्या. इन ट्रायंगल एम एन पी अँगल एम एन पी इज इक्वल टू 90 डिग्री, सेगमेंट एन क्यू परपेंडिक्युलर टू सेगमेंट सेगमेंट एम पी, इफ एम क्यू इज इक्वल टू 9, एम क्यू इज इक्वल टू 9, QP is equal to 4. QP is equal to 4. डायग्राम पेन्सिलने ड्रॉ करा. MP NQ. MQ is 9, QP is 4. We have to find NQ. NQ फाइंड करायचे आपल्याला. बाय थेरम ऑफ ज्योमेट्रिक मीन, बाय यूजिंग थेरम ऑफ ज्योमेट्रिक मीन, थेरम ऑफ ज्योमेट्रिक मीन वी गेट एन क्यू स्क्वेअर इज इक्वल टू एम क्यू मल्टीप्लाय बाय पी क्यू, विच इज इक्वल टू एन क्यू स्क्वेअर इज इक्वल टू 9 मल्टीप्लाय बाय 4, which is equal to 36, means NQ is equal to 6, taking square root on both side, taking square roots on both side, NQ is equal to 6, which is our required answer. Next, third question, question number 3, B madla third question. इन द गिवन फिगर एम इज द सेंटर ऑफ द सर्कल अँड सेगमेंट के एल इज द टँजंट सेगमेंट, एल इज द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट, इफ एम क्यू इज इक्वल टू 12, के एल इज इक्वल टू 6√3, देन फाइंड द रेडियस ऑफ द सर्कल. रेडियस फाइंड आउट करायची आहे, सॉल्व करूया. थर्ड क्वेश्चन, डायग्राम ड्रॉ करा, बेटर आहे. जर डायग्राम ड्रॉ केली वेल अँड गुड, जर जमलं तर ड्रॉ करा, नाही जमलं तरी चालेल. इन ट्रायंगल एम एल के, इन ट्रायंगल एम एल के अँगल एल इज इक्वल टू 90 डिग्री और एम एल के इज इक्वल टू 90 डिग्री बाय युझिंग टँजंट थेरम, बाय टँजंट थेरम किंवा डायग्राममध्ये ऑलरेडी दिलेला आहे 90 डिग्री. देअरफोर बाय युझिंग पायथागोरस थेरम, बाय पायथागोरस थेरम वी गेट एम के स्क्वेअर, हायपोटेनियस स्क्वेअर, एम के स्क्वेअर इज इक्वल टू एम एल स्क्वेअर प्लस एल के स्क्वेअर, मीन्स 12 स्क्वेअर इज इक्वल टू एम एल स्क्वेअर प्लस 6√3 ब्रॅकेट स्क्वेअर, 144 इज इक्वल टू
एल स्क्वेर प्लस सिक्स स्क्वेर इज 36, रूट थ्री स्क्वेर इज 3, मीन्स एम एल स्क्वेर इज इक्वल टू 144 इज इक्वल टू एम एल स्क्वेर प्लस 108. नेक्स्ट एम एल स्क्वेर इज इक्वल टू, वी हैव टू फाइंड एम एल, देर फोर एम एल स्क्वेर इज इक्वल टू 144 माइनस 108. 108 मीन्स एम एल स्क्वेर इज इक्वल टू 36. देर फोर टेकिंग स्क्वेर रूट ऑन बोथ साइड वी गेट एम एल इज इक्वल टू 6. मीन्स सिंस टेकिंग स्क्वेर रूट्स, therefore which is our final answer, find the radius of circle, therefore radius of the circle is 6. See, 6. Next question number 4. Find the coordinate of midpoint of segment joining points 20 and 0, 16. Midpoint find out karayacha hai. Midpoint find out karnyasathi first by using midpoint theorem. We get midpoint formula x comma y is equal to x1 plus x2 upon 2, y1 plus y2 upon 2. So substitute kara value 22 plus 0 upon 2, 20 plus 16 upon 2. Next 22 upon 2, 36 upon 2, which is equal to 11 upon 11 comma 18. Therefore, midpoint of segment joining points 22 and 20 and 0, 16 is 11, 18. Therefore, coordinates of midpoint of the segment joining the points 22 20 and 0, 16 is 11, 18. Next question. A person is standing at a distance of 80 meters from a church and looking at its top, and the angle of evaluation is of 45 degree. Find the height of the church. हा question तुमच्या syllabus मधून remove केलेला आहे. जो syllabus remove केलेला आहे त्यातला आहे, त्यामुळे ते तुम्हाला विचारणार नाहीत. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3. कम्प्लीट अँड राईट एनी वन ऑफ दी फॉलोइंग ऍक्टिव्हिटीज. टू ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत इथे. टू मधल्या तुम्हाला एकच ऍक्टिव्हिटी लिहायची आहे आणि 3 मार्क्स आहेत त्या ऍक्टिव्हिटीसाठी. तर 3 मार्क्ससाठी तुम्हाला 6 बॉक्स विचारलेले असणार आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 6 बॉक्स असणार आहेत आणि ते 6 प्रत्येक बॉक्ससाठी तुम्हाला हाफ मार्क्स असणार आहे. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक उत्तर लिहा. पहा, इन अ गिव्हन फिगर एक्स इज एनी पॉइंट. इथपासून तुम्हाला लिहायचं आहे अँसर, अँसर शीटवर इथपर्यंत. फक्त हा नंबर टाकायचा आहे आणि इथपासून लिहायला सुरुवात करायची आहे. इन अ ट्रँगल एक्स, इन अ गिव्हन फिगर एक्स इज एनी पॉइंट इन द इंटेरियर ऑफ द ट्रँगल. पॉइंट एक्स इज द एक्स इज जॉईंट टू द व्हर्टायसेस ऑफ द ट्रँगल. सेगमेंट पी क्यू पॅरल टू सेगमेंट डी. सेगमेंट पी क्यू पॅरल टू सेगमेंट डी. सेगमेंट क्यू आर पॅरल टू सेगमेंट ई एफ.
कंप्लीट द एक्टिविटी एंड प्रूव दैट सेगमेंट पी आर इज पैरेलल टू डीएफ. एक्टिविटी कंप्लीट करून हे प्रूव करा हे आहे म्हणून. इन ट्रायंगल एक्स डी ई एक्स डी ई एक्स डी ई पी क्यू पैरेलल टू डी ई देअरफॉर बाय यूजिंग बेसिक प्रोपोर्शनैलिटी थिअरम एक्स पी अपॉन पी डी इज इक्वल टू एक्स क्यू अपॉन क्यू ई. इथे एक्स क्यू एक्स क्यू एक्स क्यू अपॉन क्यू ई. सिमिलरली इन ट्रायंगल एक्स ई एफ क्यू आर इज पैरेलल टू ई एफ देअरफॉर बाय यूजिंग बेसिक प्रोपोर्शनैलिटी थिअरम एक्स क्यू अपॉन क्यू ई एक्स क्यू अपॉन क्यू ई इज इक्वल टू एक्स आर अपॉन आर एफ बाय यूजिंग बेसिक प्रोपोर्शनैलिटी थिअरम बेसिक प्रोपोर्शनैलिटी थिअरम. फ्रॉम इक्वेशन वन अँड फ्रॉम इक्वेशन टू वी गेट एक्स पी अपॉन पी डी इज इक्वल टू एक्स क्यू अपॉन क्यू ई. हियर एक्स क्यू अपॉन क्यू ई इज इक्वल टू एक्स आर अपॉन आर एफ. लेफ्ट हँड साईड सेम आहे सो राईट हँड साईड सुद्धा काय होतील सेम होतील. सॉरी इकडची राईट हँड साईड आणि इकडची लेफ्ट हँड साईड सेम आहे त्यांना इक्वल होतील म्हणजे ह्या दोन बाजू सुद्धा काय होतील इक्वल होतील. एक साईड सेम असेल तर दुसरे साईड काय होणार आहे इक्वल होणार आहे. एक्स पी अपॉन पी डी इज इक्वल टू एक्स आर अपॉन एक्स आर अपॉन आर एफ. एक्स पी अपॉन एक्स आर एक्स पी अपॉन पी डी इज इक्वल टू एक्स आर अपॉन आर एफ मीन्स फ्रॉम कॉन्वर्स ऑफ प्रोपोर्शनैलिटी थेरम वी गेट सेगमेंट पी आर पैरल टू सेगमेंट डी एफ. हेन्स प्रूफ. सेकंड क्वेश्चन हा क्वेश्चन स्लोपवरती आहे. स्लोप फाइंड करायला आहेत तर तुमचा स्लोपचा पार्ट तुमच्या यातनं रिमूव केलेला आहे पण इझी आहे. हे सॉल्व केलं तर इथे येईल 1/2 येईल. हे सॉल्व केलं तर आय थिंक 2/1 मीन्स 2 येईल. 1/2 2 1/2 2 -1/-2 मीन्स 1/2 हिअर 3-1 2 2/1 2. स्लोप ऑफ लाईन ए बी इज इक्वल टू काय येईल ए बीचा स्लोप कोणासारखा येतोय तर सी डी सारखा येतोय. इथे लिहिणार स्लोप ऑफ लाईन सी डी. सिमिलरली स्लोप ऑफ लाईन बी सी इज इक्वल टू स्लोप ऑफ लाईन डी ए स्लोप ऑफ लाईन डी ए. हेन्स दॅट टू लाईन्स आर पॅरल बोथ द पेअर पेअर्स ऑफ अपोजिट साइड्स ऑफ ए क्वाड्रिलॅटरल आर पॅरल देअरफोर क्वाड्रिलॅटरल एबीसीडी इज ए पॅरलोग्राम. हा क्वेश्चन तुम्हाला विचारणार नाही कारण हा तुमच्या सिलेबसमधून रिमूव्ह केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर बी क्वेश्चन 3 मधला बी हा क्वेश्चन. त्यामध्ये सॉल्व एनी टू 4 दिलेला आहे त्यातनं 2 सॉल्व करायचा आहे. त्यातला हा मेटल क्युबॉइडचा जो जे एक्झाम्पल आहे 4th नंबरचं ते तुमच्या लास्ट टॉपिकमधला आहे तो टॉपिक तुमचा रिमूव्ह केलेला आहे. हे 3 क्वेश्चन आपण सॉल्व करून घेऊया. तर यामध्ये पहिला आहे इन ट्रायंगल पी क्यू आर इन ट्रायंगल पी क्यू आर इन ट्रायंगल पी क्यू आर पॉइंट यस इज द मिड पॉइंट ऑफ साइड क्यू आर. इफ पी क्यू इज इक्वल टू 11 पी आर इज 17 अँड पी एस इज 13 फाइंड क्यू आर फाइंड क्यू आर. फर्स्ट डायग्राम ड्रॉ करूया. क्वेश्चन 3 मधला सब क्वेश्चन बी बी मधला फर्स्ट ट्रायंगल पी क्यू आर पी क्यू आर पेन्सिलने ड्रॉ करा तुम्ही. यस इज द मिड पॉइंट साइड क्यू आर यस इज द मिड पॉइंट. पी क्यू इज 11 पी आर इज 17 पी एस इज 13 फाइंड क्यू आर क्यू आर फाइंड आउट करायचं आहे. फर्स्ट इन ट्रायंगल पी क्यू आर सेगमेंट पी एस इज
इज द मीडियन. मीडियन देयरफॉर बाय अपोलोनियस थ्योरम, बाय अपोलोनियस थ्योरम वी गेट पी क्यू स्क्वेर प्लस पी आर स्क्वेर इज इक्वल टू पी क्यू स्क्वेर प्लस पी आर स्क्वेर इज इक्वल टू क्यू टू टाइम्स पी एस. टू टाइम्स पी एस हा मीडियन आहे, मीन्स ह्या दोन बाजू कशा आहे, हा मिड पॉइंट आहे म्हटल्यावर ह्या दोन साईड सेम असतात. त्यातलं तुम्ही क्यू एस लिहू शकता किंवा एस आर लिहू शकता. पी एस स्क्वेअर प्लस टू टाइम क्यू एस स्क्वेअर मीन्स नेक्स्ट स्टेपला येईल. पी क्यू इज गिवन 11 आहे प्लस पी आर हा 17 गिवन आहे. पी एस दिलाय 13, टू टाइम्स 13 स्क्वेअर प्लस टू टाइम्स क्यू एस स्क्वेअर. क्यू एस फाइंड आउट करावं लागणार आहे. सो नेक्स्ट स्टेपला 11 स्क्वेअर इज 121, 17 स्क्वेअर इज 289, 2 इंटू 169 प्लस 2 क्यू एस स्क्वेअर यांची ॲडिशन होईल 410, विच इज इक्वल टू 338. 2 ने मल्टीप्लाय करून घेतलं 169 प्लस 2 क्यू एस स्क्वेअर मीन्स 2 क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू 410 मायनस 338. सो 2 क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू 72 मीन्स क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू 2 ह्या बाजूला मल्टीप्लाय इकडे येऊन डिवाइड होईल डिवाइड. सो 2 क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू 36. सो क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू 36. देअरफोर क्यू एस इज इक्वल टू 6 टेकिंग स्क्वेअर रूट. टेकिंग स्क्वेअर रूट बट वी हॅव टू फाइंड क्यू आर. क्यू आर फाइंड आउट करायचं आहे. क्यू एस मिळालं आपल्याला 6, हा 6 मिळाला हा पण 6 असणार आहे कारण यस इज द मिड पॉइंट. देअरफोर नेक्स्ट स्टेपला लिहा क्यू आर इज इक्वल टू क्यू एस प्लस एस आर. हिअर यस सिन्स यस इज मिड पॉइंट देअरफोर क्यू आर क्यू एस इज इक्वल टू एस आर. क्यू एस अँड एस आर इक्वल असणार आहेत कारण यस काय मिड पॉइंट. देअरफोर क्यू आर इज इक्वल टू 6 + 6 मीन्स 6 + 6 इज 12. सो क्यू आर इज इक्वल टू 12 विच इज आवर रिक्वायर्ड आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 2. प्रूव दॅट टँजंट सेगमेंट ड्रॉन फ्रॉम अन एक्स्टर्नल पॉइंट टू द सर्कल आर कॉंग्रंट. आता हे प्रूव करायचं आहे. प्रूव करण्यासाठी आपल्याला लागणार आहे म्हणजे थेरम आहे हा, तर हा प्रूव्ह करायचा आपल्याला. तर तुम्हाला हे व्यवस्थितच लिहावं लागणार आहे आन्सर लिहिताना. एकदम क्लिअर लिहा. पहा फर्स्ट हा थेरम कुठला आहे, तर हा थेरम आहे टँजंट सेगमेंट थेरम. फर्स्ट स्टेटमेंट लिहा. फुल मार्क्स मिळवायचे असतील तर व्यवस्थित लिहा. टँजंट सेगमेंट स्टेटमेंट येणार आहे तुमचं इथपासून इथपर्यंत. टँजंट सेगमेंट ड्रॉन फ्रॉम अन एक्स्टर्नल पॉइंट to the circle are congruent. खूप इझी आहे. फर्स्टली डायग्राम ड्रॉ करा. डायग्राम ड्रॉ करा म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा सर्कल ड्रॉ करायचा आहे. सर्कल ड्रॉ करायचं आहे. फर्स्ट एक सर्कल ड्रॉ करा आणि डायग्राम व्यवस्थित पेन्सिलनेच काढा. स्केलचा वगैरे वापर करून काढा डायग्राम. तर हे आहे सेंटर. सेंटर ओ म्हणा सेंटरला. सेंटर ओ. नेक्स्ट हा काय सांगितलंय, टँजंट सेगमेंट ड्रॉन फ्रॉम अन एक्स्टर्नल पॉइंट. टेक एनी एक्स्टर्नल पॉइंट पी
ऑन टेक एनी एक्सटर्नल पॉइंट पी देन नेक्स्ट जॉइंट पुढच्या स्टेपला यातून काय करायचं तुम्हाला अशा प्रकारे काय करायचंय टेंजेंट ड्रॉ करून घ्यायच्यात इझी आहे प्रूफ खूप अशा टेंजेंट ड्रॉ करून घेतल्यानंतर फर्स्ट टेंजेंट ड्रॉ करून झाल्यात सो नेक्स्ट आपल्याला लिहायचंय गिव्हन काय काय दिले आपल्याला स्टेटमेंट मध्ये काय काय दिले ते लिहायचंय स्टेटमेंट मध्ये आपल्याला सांगितले टेंजेंट सेगमेंट्स आहेत पहिल्यांदी एक सर्कल आहे सेंटर आहे त्याचं काहीतरी ते सर्कल लिहायचं सेंटर लिहायचं त्या म्हणजे सेंटर विथ रेडियस सर्कल विथ सेंटर ओ असं लिहून घ्यायचंय गिव्हन मध्ये त्यानंतर टेंजेंट लिहायच्यात कुठल्या कुठल्या आहेत आणि कुठला पॉइंट घेतलाय आपण बाहेर ते घ्यायचंय फर्स्ट अ सर्कल विथ सेंटर ओ अँड पी बी एनी एक्सटर्नल पॉइंट एक्सटर्नल पॉइंट नेक्स्ट लाईन पी क्यू अँड लाईन पी आर आर द टेंजंट्स टू द सर्कल ॲट पॉइंट क्यू अँड आर रिस्पेक्टिवली सर्कलवरच्या दोन पॉइंट्सला आपण टँजंट ड्रॉ केल्या पी आणि क्यू आणि आर पॉइंटवर पी मधून ड्रॉ केल्या हे केल्यानंतर गिव्हन लिहून झाल्यानंतर आपल्याला लिहायचंय टू प्रूव्ह प्रूव्ह काय करायचंय आपल्याला तर टू प्रूव्ह काय सांगितलंय टँजंट्स कसे असणार आहेत कॉंग्रंट तर टँजंट कशा असणार आहेत कॉंग्रंट मीन्स सेगमेंट पी क्यू कॉंग्रंट टू सेगमेंट पी आर हे आपल्याला शो करायचंय प्रूव्ह करायचंय कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे त्यासाठी कन्स्ट्रक्शन काय करायचंय ड्रॉ सेगमेंट ओपी ड्रॉ करायचंय पेन्सिलनी करा तुम्ही त्यानंतर ओ क्यू ड्रॉ करायचंय ओ आर ड्रॉ करायचंय ड्रॉ सेगमेंट ओपी सेगमेंट ओ क्यू सेगमेंट ओ आर नेक्स्ट प्रूफ प्रूफ मध्ये आपल्याला प्रूव्ह करायचंय पी क्यू पी आर हे काय कॉंग्रंट आहेत तर त्यासाठी हे टेंजंटच्या थेरम नुसार रेडियस हे काय होणार आहे परपेंडिक्युलर होणार आहे मीन्स पुढे लिहायचंय इन ट्रँगल ओ क्यू पी अँड ट्रँगल ओ आर पी ओ क्यू पी अँड ओ आर पी अँगल ओ क्यू पी इज इक्वल टू 90 degrees अँड अँगल ओ आर पी इज इक्वल टू ऑल्सो 90 degrees बिकॉज टँजंट थेरम साइड ओ क्यू कॉंग्रंट टू साइड ओ आर ओ क्यू आणि ओ आर हे कॉंग्रंट होतील बिकॉज रेडियस ह्या काय आहेत एका सर्कलच्या रेडियस आहेत रेडियस ऑफ सेम सर्कल त्यानंतर अँगल 90 झालं ह्या दोन झाल्या साईड ह्या कॉंग्रंट दाखवल्या आपण आता ही बाजू ही जी काय आहे तर ही 90 degrees राईट अँगलच्या समोर आहे म्हणजेच काय आहे तर ही काय आहे हायपोटेनियस आहे हा हायपोटेनियस सुद्धा काय आहे दोन्ही ट्रँगलमध्ये कसं आहे ही कॉमन साईड आहे दोन्ही ट्रँगलमध्ये कॉमन साईड आहे सो हायपोटेनियस ओपी कॉंग्रंट टू हायपोटेनियस ओपी सिन्स कॉमन साईड सो देअरफोर बोथ ट्रँगल्स आर
कॉन्ग्रंट, ओ पी ओ क्यू पी कॉन्ग्रंट टू ट्रायंगल ओ आर पी सिंस बाय यूजिंग हाइपोटेनियस एंड साइड टेस्ट. हाइपोटेनियस एंड साइड टेस्ट, हाइपोटेनियस एंड साइड टेस्ट नुसार हे दोन ट्रायंगल काय झाले, कॉन्ग्रंट झाले. देअरफोर सेगमेंट ओ सेगमेंट पी क्यू, सेगमेंट पी क्यू कॉन्ग्रंट टू सेगमेंट पी आर. सीन्स करस्पॉन्डिंग करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉन्ग्रंट ट्रायंगल. कॉन्ग्रंट ट्रायंगल्सच्या करस्पॉन्डिंग साइड कशा असणार आहेत, कॉन्ग्रंट. हेन्स द प्रूफ, हेन्स द प्रूफ. एवढंच प्रूफ होतं आपलं, इजी आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तर डायग्राम ड्रॉ करायची आहे आणि हे दोन जे ट्रायंगल तयार होणार आहेत, हे दोन ट्रायंगल एकमेकांना हायपोटेनियस साइड अँगल टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवायचे आहेत, हेन्स द प्रूफ. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3. ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस 4.1 सेंटीमीटर, कंस्ट्रक्ट द टँजंट टू द सर्कल फ्रॉम ए पॉइंट ऍट अ डिस्टन्स 7.3 सेंटीमीटर फ्रॉम द सेंटर. तर डायग्राम ड्रॉ करायचे, तर आपण डायग्राम ड्रॉ करूया. इझी आहे खूप. फर्स्ट डायग्राम ड्रॉ करण्यासाठी मी ही अशी धरले पेज असं धरलंय, म्हणजे तुम्हाला डायग्राम पण दिसेल आणि क्वेश्चन पण दिसेल. तर तुम्ही तुमच्या पेजवर सरळ डायग्राम काढायचा प्रयत्न करा, म्हणजे सरळच काढा शक्यतो. तर फर्स्ट ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस 4.1. फर्स्ट ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस 4.1. 4.1 रेडियस घेऊन, 4.1 रेडियस घेऊन सर्कल ड्रॉ करायचं आहे. सर्कल ड्रॉ करून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप, फर्स्ट स्टेप झाली. नेक्स्ट स्टेप, नेक्स्ट स्टेपला इथे तुम्हाला नाव द्यायचं आहे 4.1 सेंटीमीटर. से सेंटर ओ, सेंटरला ओ म्हणून घेतलंय. त्यानंतर कन्स्ट्रक्ट अ टँजंट टू द सर्कल फ्रॉम अ पॉइंट ऍट अ डिस्टन्स 7.3 सेंटीमीटर. नेक्स्ट स्टेपला टेक अ पॉइंट पी इन द एक्सटेरियर ऑफ द सर्कल सच दॅट डिस्टन्स बिटवीन ओ अँड पी इज 7.3 अँड जॉईन दे से पॉइंट पी, से पॉइंट पी. नेक्स्ट ड्रॉ सेगमेंट ओपी, ओपी ड्रॉ केला. ड्रॉ परपेंडिक्युलर, मला 7.3 सेंटीमीटर आहे हा, नाव द्या. त्यानंतर ड्रॉ सेगमेंट ओपी, ड्रॉ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ सेगमेंट ओपी. ओपी साठी आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा आहे, त्यासाठी हाफ थोडंसं जास्त, हाफ पेक्षा थोडंसं जास्त अंतर घेऊ शकता तुम्ही. इकडे पॉइंट पी वर टोक ठेवून इकडे आर्क करायचं आहे, किंवा आर्क टाकायचं आहे इकडे पण आर्क काढायचं आहे, त्याच मापाने काढल्यानंतर वर इकडे टोक ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, मेक अ पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काढायचं आहे सर्कलसाठी. इकडे वर आणि खाली तुम्ही चेंज करू शकता जे माप आहे ते, पण जे इथून इथे घ्याल तेच खाली घ्या आणि त्याच मापाने पुन्हा इकडून वर आणि खाली काय करा, आर्क काढा. पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जो आहे तो नोट करा, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इथे हा आणि हा मिळालाय.
फर्स्टली अपन ओपी जॉइन केला, ओपी जॉइन केल्यानंतर इथे टोक ठेवून मी या ठिकाणी असं एवढं माप घेतलंय, त्यानंतर तेच माप तुम्हाला ओवरून इकडे घ्यायचंय, घेतलं त्यानंतर एक यावर टोक ठेवून तुम्हाला एक जे अंतर तुम्ही घ्याल ते घ्या आणि इथे एक वरती कंस टाका, तेच खाली टाका, त्याच मापाने पुन्हा इकडे टोक ठेवून कंस टाका, खाली कंस टाका, हा झाला तुमचा परपेंडिक्युलर बायसेक्टर आणि पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जे आहेत ते एकमेकांना जोडा, ते जोडल्यानंतर हा झाला परपेंडिक्युलर। हे काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मेक ड्रॉ अँड आर्क विथ रेडियस ओ एम, से पॉइंट यम, ह्या पॉइंटला आपल्याला पॉइंट यम म्हणायचं आहे, हा परपेंडिक्युलर काढला आपण, हा आहे पॉइंट यम, ओ एम एवढी रेडियस घेऊन टेक अँड रेडियस ओ एम, ओ एम एवढी रेडियस घ्यायची आहे, यम वर टोक ठेवायचं आहे आणि आपल्याला ड्रॉ अँड आर्क, आर्क ड्रॉ करायचं आहे, ओ एम रेडियस घ्यायची आहे आणि आर्क ड्रॉ करायचं आहे, ड्रॉ केल्यानंतर हे थोडस हल्ल्यामुळे बाहेर गेलं, काही हरकत नाही, जे बाहेर गेलंय ते खोडतीये मी, झालं क्लिअर। ह्या इथे आणि इथे टच झालंय, हे जे पॉइंट टच केलेले आहेत त्यांना ए आणि बी म्हणून घ्या, सर्कलला ज्या ठिकाणी टच केलंय ते पॉइंट्स, से पॉइंट ए अँड पॉइंट बी, मेक अ पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ आर्क विथ द सर्कल ॲज पॉइंट ए अँड पॉइंट बी, ड्रॉ अ लाईन पी ए अँड पी बी, ड्रॉ अ लाईन पी ए अँड पी बी, लाईन ड्रॉ करायची आहे पी ए, पी अँड ए, पी ए अँड पी बी, दिस इज आवर रिक्वायर्ड टॅन्जंट्स, विच इज आवर रिक्वायर्ड टॅन्जंट, ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस 4.1 सेंटीमीटर, कन्स्ट्रक्ट द टॅन्जंट टू द सर्कल फ्रॉम ए पॉइंट ॲट अ डिस्टन्स 7.3, ॲट अ डिस्टन्स 7.3 सेंटीमीटर फ्रॉम द सेंटर, विच इज आवर रिक्वायर्ड डायग्राम। नेक्स्ट क्वेश्चन नंबर फोर, नेक्स्ट क्वेश्चन नंबर फोर, सॉल्व एनी टू ऑफ द फॉलोइंग सब क्वेश्चन्स इन ट्रायंगल एबीसी, पी क्यू इज अ लाइन सेगमेंट इंटरसेक्टिंग ए बी एट पॉइंट पी एंड ए सी एट पॉइंट क्यू, सच दैट सेगमेंट पी क्यू पैरेलल टू सेगमेंट बी सी, इफ पी क्यू डिवाइड्स ट्रायंगल एबीसी इंटू टू इक्वल पार्ट हैविंग इक्वल एरियाज, फाइंड बी पी अपॉन ए बी, फाइंड बी पी अपॉन ए बी, फर्स्ट सपोज ड्रॉ डायग्राम, फर्स्ट क्वेश्चन नंबर फोर, से क्वेश्चन वन, इन ट्रायंगल एबीसी, इन ट्रायंगल एबीसी, ए बी सी, पी क्यू इज अ लाईन सेगमेंट इंटरसेक्टिंग ए बी ॲट पॉइंट पी अँड ए सी ॲट पॉइंट क्यू, सच दॅट सेगमेंट पी क्यू इज पॅरलल टू बी सी, इफ पी क्यू डिवाइड्स ट्रायंगल ए बी सी इंटू टू इक्वल पार्ट्स हॅविंग इक्वल एरियाज, मीन्स हिअर इन ट्रायंगल ए बी सी पी क्यू पॅरलल टू बी सी अँड एरिया ऑफ ट्रायंगल ए पी क्यू इज इक्वल टू एरिया ऑफ
क्वाड्रिलेटरल, पी बी सी क्यू, बिकॉज ह्या ही जी लाइन सेगमेंट है त्याच्यामुळे टू इक्वल पार्ट्स होणार आहेत, इक्वल एरियाचे, इक्वल एरिया होणार आहे ह्या दोघांचा, याचा आणि याचा एरिया इक्वल होणार आहे असं त्यांनी सांगितलंय. गिवन आहे, सिन्स से गिवन मीन्स बाय युझिंग दिस वी गेट हिअर एरिया ऑफ ट्रँगल ए बी सी इज इक्वल टू, देअरफोर एरिया ऑफ ट्रँगल ए बी सी इज इक्वल टू काय होणार आहे, टू टाइम्स एरिया ऑफ ट्रँगल ए पी क्यू, हे पण लिहू शकता ऑर असंही लिहू शकता, एरिया ऑफ ट्रँगल ए बी सी इज इक्वल टू टू टाइम्स एरिया ऑफ ट्रँगल, टू टाइम्स एरिया ऑफ ट्रँगल एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल पी बी सी क्यू असंही लिहू शकता. पण याचा यूज आपल्याला होणार आहे, सो ते यूज करूया आपण. नेक्स्ट स्टेपला येईल, नेक्स्ट स्टेप एरिया ऑफ टू टाइम्स एरिया ऑफ ट्रँगल ए पी क्यू इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रँगल ए बी सी, दॅट इम्प्लाईज एरिया ऑफ ट्रँगल ए पी, एरिया ऑफ ट्रँगल ए पी क्यू अपॉन एरिया ऑफ ट्रँगल ए बी सी इज इक्वल टू वन एज टू टू, टू इकडे येऊन डिवाइड होणार आहे वन एज टू टू. बाय थेरम ऑफ एरियाज ऑफ सिमिलर ट्रँगल्स, थेरम ऑफ एरियाज ऑफ सिमिलर ट्रँगल्स वी गेट वन हाफ इज इक्वल टू AP upon AB bracket square. Say equation 1. हे पण लिहू शकता तुम्ही area of triangle APQ and area of triangle ABC असंही लिहू शकता first step ला. Therefore 1 half is equal to AP square upon ए बी स्क्वेअर, सिन्स ट्रँगल ए बी क्यू अँड ट्रँगल ए बी सी आर सिमिलर ट्रँगल्स का होतील, कारण हे एकाच ट्रँगलचे पार्ट आहे, हा फर्स्ट पार्ट फर्स्ट आहे आणि हा पूर्ण ट्रँगल आहे, हा ए बी सी हा ट्रँगल ए पी क्यूला सिमिलर होईल, कारण त्यांच्यामध्ये काय असणार आहे इक्वल करस्पॉन्डिंग ते एकमेकांना काय असणार आहेत, तर ही जी साईड आहे ह्या साईडला पॅरलल आहे, म्हणजे हा अँगल आणि हा अँगल सेम असणार आहे, हा अँगल सेम असणार आहे, अँगल सेम होतील. त्याचबरोबर काय होईल तर हा जो बी सी जो आहे तो काय आहे दोघांमध्ये कॉमन आहे, ए हा अँगल जो आहे तो दोघांमध्ये कॉमन आहे, ते तुम्ही सुद्धा इथं लिहू शकता. हे सिमिलर ट्रँगल्स काय आहेत ते तुम्ही शो करू शकता, सिन्स अँगल ए इज कॉन्ग्रुएंट टू अँगल ए, कॉमन अँगल, कॉमन पॉइंट किंवा कॉमन व्हर्टेक्स म्हणू शकता. त्यानंतर अँगल पी इज कॉन्ग्रुएंट टू अँगल बी, अँगल क्यू कॉन्ग्रुएंट टू अँगल सी, करस्पॉन्डिंग देअरफोर ट्रँगल ए पी क्यू सिमिलर टू ट्रँगल ए बी सी, देअरफोर वी यूज थेरम ऑफ सिमिलर एरियाज ऑफ सिमिलर ट्रँगल्स, हेन्स 1/4 इज इक्वल टू ए पी अपॉन ए बी, टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ साईड, टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड वी गेट 1/√2 इज इक्वल टू ए पी अपॉन पी बी स्क्वेअर रूट, टेकिंग स्क्वेअर रूट. फर्स्टली तुम्ही हे शो करू शकता, हे जे दोन ट्रँगल्स आहेत ते सिमिलर आहेत, त्यानंतर ते सिमिलर दाखवून झाल्यानंतर इथे लिहा, हे सिमिलर दाखवून झाल्यानंतर मग तुम्ही हे लिहून सोडू शकता.
देअरफोर ए पी अपॉन पी बी इज इक्वल टू 1/√2. हिन्स देअरफोर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे बी पी अपॉन ए बी. बी पी अपॉन ए बी देअरफोर बी पी अपॉन ए बी इज इक्वल टू बी पी इज नथिंग बट ए बी मायनस ए पी. ए बी मायनस ए पी मीन्स देअरफोर बी पी अपॉन ए बी इज इक्वल टू ए पी. से इक्वेशन नंबर टू. से इक्वेशन टू बाय यूजिंग इक्वेशन टू रूट टू मायनस वन अपॉन रूट टू. ए बी इज रूट टू अँड ए पी इज वन. रूट टू मायनस वन अपॉन रूट टू. देअरफोर बी पी अपॉन ए बी इज इक्वल टू रूट टू मायनस वन अपॉन रूट टू. हे इज द आवर विच इज आवर रिक्वायर्ड आन्सर. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन इज ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस 2.7 सेंटीमीटर अँड ड्रॉ क्वाड पी क्यू ऑफ लेंथ 4.5 सेंटीमीटर. ड्रॉ टँजंट्स अँड टँजंट्स ॲट पॉइंट पी अँड क्यू विदाउट युझिंग सेंटर ऑफ सर्कल. विदाउट युझिंग सेंटर ऑफ इज सर्कल ड्रॉ करूया डायग्राम. फर्स्ट ड्रॉ अ सर्कल सर्कल विथ रेडियस 2.7 सेंटीमीटर 2.7 सेंटीमीटर टू पॉइंट सेवन सेंटीमीटरचा आपण सर्कल ड्रॉ करून घेऊया. फर्स्ट सॉरी एक मिनिट 2.7 सेंटीमीटरचं झालंय हे. सॉरी मी पट्टी उलटी धरल्यामुळे घाईत झालं. 2.7 सेंटीमीटरचं ड्रॉ करूया. थोडस मोठं झालं. 2.7 तरी एवढं मोठं 2.7 कसं झालं असेल पा. हे झालं 2.7. पट्टी उलटी धरल्या गेल्यामुळं पटकन झालं तसं. हां 2.7 सेंटीमीटरचं सर्कल ड्रॉ करून घेऊया. हे झालं 2.7 सेंटीमीटरचं सर्कल. ते झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे. फर्स्ट ड्रॉ केलं सर्कल, सेंटर ओ म्हणून घ्या त्याला. सेंटर ओ. नेक्स्ट ड्रॉ कॉर्ड पी क्यू ऑफ लेंथ 4.5 सेंटीमीटर. 4.5 सेंटीमीटरची लेंथ ड्रॉ कॉर्ड ड्रॉ करायची आपल्याला. 4.5 येईल तिथे थांबायचं आपल्याला. इथे येईल 4.5. हे दोन पॉईंट एकमेकांना टच होत आहेत, त्यांच्यामधलं डिस्टन्स आहे 4.5. या ठिकाणी 4.5 होत आहे इथं आणि इथं. त्यांना एकमेकांना जॉईन करायचं आहे, त्यांच्यामध्ये डिस्टन्स आहे 4.5. से कॉर्ड पी क्यू. पी क्यू म्हणायचं त्यांना. से कॉर्ड पी क्यू ऑफ लेंथ 4.5 सेंटीमीटर. 4.5 सेंटीमीटर तर इथे कुठंतरी तुम्ही लिहू शकता. हे किती आहे 2.7 सेंटीमीटरची आपली रेडियस आहे. टेक एनी पॉइंट आर ऑन द सर्कल. टेक एनी पॉइंट आर ऑन द सर्कल अँड जॉईन विथ पी अँड क्यू. जॉईन विथ पी अँड क्यू. पेन्सिलचा यूज करा तुम्ही. मी तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी पेनचा वापर करते. जॉईन केल्यानंतर विदाऊट आपल्याला विदाऊट युझिंग सेंटर सांगितलंय. विदाउट युझिंग सेंटर सो वी हॅव टू टेक एनी अदर पॉइंट. से पॉइंट आर
नेक्स्ट, टेक एनी पॉइंट आर ऑन द सर्कल जॉइन सेगमेंट पी आर एंड क्यू आर विथ आर एज अ सेंटर. आर एज अ सेंटर घेऊन आपल्याला काय करायचंय, एंड एनी कन्व्हिनियंट रेडियस ड्रॉ एंड इंटरसेक्टिंग द साइड पी आर एंड क्यू आर. एनी कन्व्हिनियंट घ्यायचंय आपल्याला, अशा प्रकारे कन्व्हिनियंट काढून घ्यायचंय. इथं टोक ठेवायचंय आणि असं हलवायचंय, ठीक आहे. हे काढलं, त्याच मापाचं आपल्याला काय करायचंय, यूज करायचंय कुठे, पी आणि क्यू साठी. क्यू वर टोक ठेवायचंय, जे इथं घेतलं होतं तेच अंतर आपल्याला इथं घ्यायचंय, तेच रेडियस घ्यायची आहे. क्यू वर टोक ठेवून आपल्याला इकडे ड्रॉ करायचंय बाहेर, त्यानंतर पुन्हा पी वर टोक ठेवून बाहेर काढायचंय. कन्व्हिनियंट आर्क रेडियसचं सर्कलसारखा आर्क काढायचा आहे आपल्याला, त्याच रेडियसचा. जी रेडियस घेऊन आपण आर वरती आर्क काढलाय, तोच त्याच रेडियसचा आर्क पी आणि क्यू वर काढायचा आहे. काढून झाल्यानंतर से पॉइंट यम अँड एन, इथे हे जे पॉइंट आहेत त्यांना यम अँड एन म्हणूया, यम अँड एन. नेक्स्ट स्टेपला आपल्याला काय करायचंय, यूजिंग द सेम रेडियस अँड सेंटर पी ड्रॉ आर्क इंटरसेक्टिंग कॉर्ड पी क्यू ऍट पॉइंट ए. एला इथं हा पॉइंट ए झालाय. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, सिमिलरली फॉर क्यू साठी, सो वी गेट पॉइंट बी. नेक्स्ट स्टेपला आपल्याला काय करायचंय, टेकिंग रेडियस इक्वल टू डिस्टन्स बिटवीन एन एम. हे डिस्टन्स घ्यायचंय आपल्याला, मोजून घ्यायचंय. हे डिस्टन्स मोजून घेतल्यानंतर आपल्याला इथं टोक ठेवून किंवा याच्यावर टोक ठेवून इथे आपल्याला इंटरसेक्शन काढायचंय, इथे ठेवून इंटरसेक्शन काढायचंय. आणि इंटरसेक्शन काढून झाल्यानंतर सेव पॉइंट सी अँड पॉइंट डी. देन नेक्स्ट स्टेपला ड्रॉ लाईन पी सी. इंटरसेक्शन पॉइंट मिळाल्यानंतर पी सी ड्रॉ करायचं आहे, पी अँड सी. पी सी सिमिलरली क्यू डी. Which is our required tangent without using center of the circle. सेंटर न यूज करता, मीन्स पहिल्यांदा आपण कॉर्ड पी क्यू काढून घेतली. पी क्यू काढल्यानंतर आर हा पॉइंट घेतला, पी आणि आरला जॉईन केलं, आर वर टोक ठेवून एक कंस काढला, म्हणजे एक रेडियसचं सर्कल काढलं, हाफ सर्कल. ते काढल्यानंतर त्याच मापाचं पी वरून बाहेर काढायचं, क्यू वरून बाहेर काढायचं आहे. आतमध्ये काढलं तरी चालेल, तुम्ही ह्या बाजूने काढलं तरी चालेल, ह्या बाजूने काढलं तरी चालेल. त्यानंतर ह्या दोघांमधलं माप मोजायचंय, एम आणि एन मधलं. ते मोजलं की इथं टोक ठेवून इकडे ते माप कुठं आहे तिथे कंस टाकायचंय, इथं टोक ठेवून इकडे कुठं माप आहे ते तिथे कंस टाकायचंय. आणि जे इंटरसेक्शन पॉईंट मिळालेत त्यातून आणि पी मधून जाणारी टँजेंट ड्रॉ करायचे, इथं पण सिमिलरली तसंच करायचंय. इतकं इझी आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर थ्री. थर्ड, इन दी फिगर, हा जो प्रॉब्लेम आहे हा तुमचा लास्ट टॉपिकमधला आहे, तो तुमच्या टॉप ह्या वर्षीच्या सिलेबसमध्ये नाही आहे, सो आपण तो ड्रॉप करूया. नेक्स्ट क्वेश्चन नंबर फाईव्ह. सॉल्व एनी वन ऑफ द फॉलोविंग सब क्वेश्चन. ह्या दोनपैकी तुम्हाला कुठलाही एक सॉल्व करायचा आहे, तर आता आपण सॉल्व करूया. फर्स्ट, सर्कल्स विथ सेंटर ए बी अँड सी टच इच अदर एक्सटर्नली. इफ ए बी इज इक्वल टू 3 सेंटीमीटर, बी सी इज इक्वल टू 3 सेंटीमीटर, सी ए इज इक्वल टू 4 सेंटीमीटर, देन फाइंड द रेडियस ऑफ द सर्कल. रेडियस फाइंड आउट करायची आहे, इझी आहे. फर्स्ट क्वेश्चन नंबर फाईव्ह से इक्वेशन वन. एनी वन सॉल्व करायचा आहे, ह्या दोन्हीपैकी कुठलाही वन तुम्ही सॉल्व करू शकता.
पण इजी आहेत, दोन्हीही खूप इजी आहेत. तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही सोडवू शकता. पहा, फर्स्ट डायग्राम ड्रॉ करा, पेन्सिलने करा शक्यतो. मी तुम्हाला फक्त करून दाखवली आहे. तर इथे आहे सेंटर, हे आहे सेंटर, हे आहे सेंटर, यांना जॉईन करा. सर्कल विथ सेंटर ए, ए बी अँड सी टच इच अदर एक्सटर्नली, एक्सटर्नली टच करतायत. इफ ए बी इज इक्वल टू थ्री, ए बी दिलंय थ्री, हे दिलंय ए बी इज इक्वल टू, दिलंय थ्री, ए बी सी इज इक्वल टू थ्री अँड सी ए इज इक्वल टू फोर, सी इज इक्वल टू फोर. फाइंड द रेडियस ऑफ इच सर्कल. लेट, सपोज आता आन्सर लिहूया. लेट लेट द सर्कल्स विथ सेंटर, विथ सेंटर ए कॉमा बी अँड सी टच इच अदर, इच अदर इन द पॉइंट, इन द पॉइंट P, Q and R respectively. Point P, say point P, say point Q, say point R. P, Q, R. Therefore, by theorem of touching circles, touching circles, we get A dash P dash B and A B dash Q dash C and A dash R dash C. Next, there suppose radius of, suppose or let, let radius of circle with center A is X. Radius of and radius of circle with center B is Y and radius of circle with center C is Z, is Z. या सगळे आपण यांच्या रेडियस एक्स वाय झेड आहेत असं मानूया. फर्स्ट ए सर सेंटर असणाऱ्या सर्कलची रेडियस आहे एक्स, सो हे एक्स येईल. वाय वाय झेड झेड. नेक्स्ट स्टेपला ए बी, बी सी आणि सी ए आपल्याला गिव्हन आहेत. देअरफोर ए बी इज इक्वल टू, ए बी इज इक्वल टू काय येईल, ए बी इज इक्वल टू एक्स प्लस वाय. ए बी इज इक्वल टू ए पी प्लस पी बी येईल, मीन्स एक्स प्लस वाय by using diagram, which is equal to 3. Also BC is equal to, BC is equal to BQ plus QZ, means Y plus Z, which is equal to also 3, and AZ, AC is equal to X plus Z, A plus AR plus RC, means X plus Z, which is equal to 4. So equation 1, 2 and 3. Adding equation 1, 2 and 3, adding 1, 2 and 3, we get AB plus BC plus AC is equal to 3 plus 3 plus 4. But AB is equal to X plus Y, BC is equal to Y plus Z and AC is equal to X plus Z, which is equal to 10. X plus X, 2X. Y plus Y, 2Y, Z plus Z, 2Z is equal to 10. To take 2 common, X plus Y plus Z is equal to 10. Means X plus Y plus Z is equal to 10 upon 2, which is equal to 5. Means X plus Y plus Z is equal to 5. Say equation 4. Put 2, equation 2 in equation 4. We get put 2 in equation 4. Y plus Z is equal to 3. पुट करायच्या मध्ये कुठलाही सबस्टिट्यूट करू शकता. ह्या तिघांपैकी तुम्ही कुठलाही सबस्टिट्यूट करू शकता. पुट 2 इन 4 वी गेट, और 1 इन 4, 1 4 मध्ये पुट केलं तर काय मिळेल, एक्स प्लस वाय.
इज 3, x प्लस वाई प्लस झेड इज इक्वल टू 5 मीन्स x प्लस वाई इज 3, therefore 3 प्लस झेड इज इक्वल टू 5 मीन्स झेड इज इक्वल टू 5 माइनस 3 मीन्स झेड इज इक्वल टू 2, झेड इज इक्वल टू 2, वी गेट झेड इज इक्वल टू 2. पुट झेड इज इक्वल टू 2 इन इक्वेशन 2, पुट इन इक्वेशन 2, वी गेट y प्लस झेड इज इक्वल टू 3 मीन्स y प्लस 2 इज इक्वल टू 3 मीन्स y इज इक्वल टू 3 माइनस 2, सो y इज इक्वल टू 1. नेक्स्ट पुट y इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 1, वी गेट 1 मध्ये पुट केलं तरी होईल x प्लस y इज इक्वल टू 3, सो x प्लस 1 इज इक्वल टू 3 मीन्स x इज इक्वल टू 3 माइनस 1, सो x इज इक्वल टू 2. Therefore radius of circles are 2, x, y, z which is equal to 2, 1, 2 respectively. कंस न टाकता इथे ब्रॅकेट नाही टाकलं तरी चालेल, सेंटीमीटरमध्ये लिहिलं तरी चालेल. सेंटीमीटर मीन्स पूर्ण वाक्यातही लिहा तुम्ही, रेडियस ऑफ सर्कल्स आर 2 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर अँड 2 सेंटीमीटर रिस्पेक्टिवली. रेडियस ऑफ सर्कल्स आर 2 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर अँड 2 सेंटीमीटर रिस्पेक्टिवली. हे तुमचं फायनल आन्सर आहे. त्यानंतर लास्ट क्वेश्चन, सो इझी, खूप इझी आहे. इफ साइन थिटा प्लस साइन थिटा स्क्वेअर इज इक्वल टू 1, शो दॅट कॉस स्क्वेअर थिटा प्लस कॉस रेस टू 4 थिटा इज इक्वल टू 1. सो फर्स्ट गिवन आहे ते लिहून घ्या, साइन थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. से क्वेश्चन नंबर 2 इज इक्वल टू 1 मीन्स हे शो करायचे आपल्याला, तर फर्स्ट साइन थिटा इज इक्वल टू काय, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा हे गिवन आहे. याच्यावरून आपल्याला मिळेल साइन थिटा इज इक्वल टू 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा, बट वी नो दॅट 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा. साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1, देअरफोर 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा यूज करा हे इथे. सो वी गेट साइन थिटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा, साइन थिटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा, टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ साइड, स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स वी गेट, बोथ साइड स्क्वेअरिंग केल्यानंतर आपल्याला मिळेल साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा स्क्वेअर means sin square theta is equal to cos raised to 4 theta. So we get say equation 1, say equation 2 and say equation 3. By using equation 2 and 3 in equation 1 we get equation 3 इन इक्वेशन 1 वी गेट, इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केलं तर काय मिळेल, 2 आणि 3 जे आहेत ते आपण 1 मध्ये सबस्टिट्यूट करावं, आपल्याला काय मिळेल साइन थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1, बट साइन थिटा इज कॉस स्क्वेअर थिटा अँड साइन स्क्वेअर थिटा इज कॉस रेस टू 4 थिटा इज इक्वल टू 1. हेन्स दी प्रूफ. हे शो करायचं आपल्याला, शो करायचं होतं ते आपण शो केलं. या ठिकाणी आपला हा पूर्ण पेपर सॉल्व झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, आणि अशाच प्रकारे आपण आणखी क्वेश्चन पेपर सॉल्व करून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जास्तीत जास्त मुलांना शेअर करा ही नम्र विनंती आहे. त्याचबरोबर
व्हिडिओ कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.